जय मा नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मी तुम्हाला माझं प्रत्यक्ष नर्मदा मातेचा दर्शनाचा जो अनुभव मला आला, ते मी तुम्हाला आता इथे कथन करत आहे. माझी मी एकच परिक्रमा केली, नर्मदा परिक्रमा. तीही बसने. मी एका ट्रॅव्हलतर्फे गेले आणि त्या ट्रॅव्हलमधून आम्ही जवळजवळ 50 ते 52 लोकं त्या बसमध्ये होतो. आणि आमची नर्मदा परिक्रमा ओंकारेश्वरमधून सुरू झाली. जेव्हा परिक्रमा सुरू होणार होती, तेव्हा ते टूर्सचे जे संचालक होते, त्यांनी आम्हाला माहिती अशी सांगितली, की जो कोणी नर्मदा परिक्रमा करतो आणि जो कोणी भाग्यवान असेल, त्याला प्रत्यक्ष नर्मदा माता दर्शन देते. झालं. असं म्हटल्यानंतर माझ्या मनात उलथापालथ सुरू झाली. आता मला मिळेल का? मी भाग्यवान आहे का? मला मातेचं दर्शन मिळेल का? आणि जर नाही मिळालं तर मग काय? आणि मिळालं तर मला खूप आनंद होईल, की प्रत्यक्ष मातेने मला दर्शन दिल्यामुळं. बरं ती ओळखायची तरी कशी? तर टूर संचालकाने सांगितलं होतं, की शक्यतो जेवढ्या लोकांनी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं, की ती बाईच्या रूपामध्ये ती पांढरे कपडे घातलेल्या बाईच्या रूपात दर्शन देते. मग ती कधी लहान बाळ, मुलगी असेल अ, किंवा म्हाताऱ्या बाईच्या रूपामध्ये असेल, पण त्या नेहमीच पांढऱ्या कपड्यामध्ये असतात, असं त्यांनी सांगितलं. झालं. माझी नजर सगळीकडे भिरभिरायला लागली. कुठे मला पांढऱ्या कपड्यातली बाई दिसते असं म्हणून. पण मग आम्ही बसमध्ये बसलो आणि बसमध्ये जेव्हा आम्ही बसलो त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आपला एक स्टॉप आहे, तो आपल्याला बसमध्ये डिझेल भरायचं आहे म्हणून. तर आपण एका पेट्रोल पंपावर थांबणार आहोत. झालं. बस सुरू झाली. मनातली घालमेल पण सुरू झाली. आता आपल्याला 15 दिवसाची सहल आहे, बस सहल आहे. या 15 दिवसात दर्शन मिळेल ना, मातेचं दर्शन मिळेल ना, ही एकच चिंता आता सतावू लागली होती. बस पेट्रोल पंपाशी आले आणि तिथे मी असं सहज खिडकीच्या बाहेर पाहिलं, तर एक म्हातारी बाई पूर्ण पांढऱ्या कपड्यातली. इवन तिचा कपाळावरचा गंध सुद्धा पांढरा होता. मनात विचार आला, ह्या तर त्या नर्मदा माता नसतील ना. मा आणि आमच्या बसमध्ये जे 50 लोकं 52 लोकं होती, त्याच्यामध्ये एक माणूस असा होता, की ज्याच्या अंगामध्ये त्यांनी सांगितलं होतं, की महालक्ष्मी माता येते म्हणून. आणि मग आम्ही सगळे उतरलो तिथे आणि ज्यांनी सांगितलं, की त्यांच्या अंगामध्ये महालक्ष्मी माता येते, त्यांनी सरळ त्या बाईचे चरणच धरले आणि ते चरण सोडेच ना. आणि मग मला मनातून असं कळलं, की ह्याच असणार. मग मी काय केलं, माझ्याकडे काय होतं, तर त्यावेळेस पैशाची जरा एवढी आमची म्हणजे तुटपुंजेच पैसे होते. तर माझ्याकडे मारी बिस्किट पुडा होता आणि तो पण अर्धा मी खाल्ला होता आणि अर्धाच होता. आता तेवढ्यात मी त्या घाईघाईमध्ये संचालक म्हणाले, "लवकर उतरा आणि लवकर त्यांचे दर्शन घ्या, पण पाया पडा." तर मी जसं माझ्या हाताला ते अर्धा मारीचा बिस्किटाचा पुडा जो सापडला, तर तो मी घेऊन उतरले खाली धडपडत. आणि आम्ही एवढी गर्दी म्हणजे तेवढ्या 50 जण त्या आईच्या भोवती जमा झाले होते, की मला कुठे पुढे जायला मिळतच नव्हतं. मी आपली अशी माझं ते बिस्किटचा पुडा सांभाळत कोणीतरी माझा नंबर कधी येतो असं मी वाट बघत बसले. आणि नंतर अचानक काय झालं, की माझ्या बिस्किटातला एक बिस्किटाच्या पुड्यातला एक पुडा एक पुडा अं, अं, त्या त्यातला एक मारी बिस्किट धाडकन खाली पडलं आणि घरंगळत त्या मातेच्या पायाजवळ जाऊन पोचलं. आणि बापरे! मला एवढा पश्चाताप झाला. मी म्हटलं, "अरे बापरे! माझ्याकडे लोकं पैसे देत होते." म्हटलं, "माझ्याकडे एवढे पैसे नव्हते." तर मी म्हटलं, "मला जे काय माझा अर्धा
बिस्किटाचा पुडा त्यातला पण ते एक बिस्किट खाली पडलं. पण माझ्या तेवढ्या लक्षात नाही आलं, की तो जो बिस्किट पडला, ते असं गोल घरंगळत जाऊन त्या बरोबर त्या मातेच्या पायाशी थांबला. माझ्या मनात विचार पण नाही आला, की मातेने माझा प्रसाद अ, हे ग्रहण केलेला आहे म्हणून. पण जे गृहस्थ होते, ज्यांच्या अंगामध्ये महालक्ष्मी माता होत्या, ते मात्र त्या मातेच्या पायी अ, अ, हात लावून सतत त्याच्या डोळ्यातनं संततधारच त्यांची लागली होती. सतत त्यांची संततधार लागली होती. मग आम्ही म्हटलं होतं, चला आता आपण मी माझा नंबर आला, पाया पडले आणि मी थोडीशी जरा मनातनं रुष्ट झाले होते, की मला त्या माणसांमुळे मला एवढं पा पायाचं दर्शन पण नाही घेता आलं, असं जरा रुष्ट झाले होते मन माझं. म्हणून मग मी अशीच थोड्या रुष्ट मनाने मी बसमध्ये येऊन बसले आणि ते गृहस्थ पण मग त्यांचं दर्शन झालं सगळं आणि ते येऊन बसले आणि नंतर पेट्रोल डिझेल भरला गेला बसमध्ये आणि तेवढ्यात ती जी पांढऱ्या कपड्यातली माता होती, ती पुढे अशी लांब जाऊन तिकडे बसली आणि लांब जाऊन बसली तरी माझी नजर मात्र तिच्याचकडे होती. अशी एकटक अशी मी तिच्याकडे बघतच बसले होते आणि मग आमची बस सुरू झाल्याबरोबर मला पटकन माझ्या अशा चटकन अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि मग त्या मातेने हात हलवून आम्हा सगळ्यांना निरोप दिला. जेव्हा अष्टसात्विक माझे भाव जागृत झाले, मग माझ्या मनात खूण पटली, की त्या प्रत्यक्ष माता नर्मदा होत्या. प्रत्यक्ष माता नर्मदा होत्या आणि मला एवढं म्हणजे समाधान लाभलं, आनंद झाला, की आणि मुळात काय, जी माझ्या मनातली जी घालमेल होती, सुरुवातीपासूनच, अरे मला मातेचं दर्शन घडेल का? तर त्या मातेने माझी घालमेल पहिल्याच दिवशी अगदी सुरुवातीला नर्मदा परिक्रमा सुरुवात होण्याच्या आधीच अम, दूर केली. खरंच नर्मदा माता प्रत्येक माणसाच्या मनातली जी नर्मदा परिक्रमा करते त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात आणि माझी इच्छा होती की मातेने मला दर्शन द्यावं आणि मनात अशी इच्छा नव्हती की पहिल्याच दिवशी मिळावं, फक्त घालमेल मात्र भरपूर चाललेली होती. नंतर मग आम्ही जेव्हा गेलो आणि मग बसमध्ये मग लोक बोलायला लागली, तेव्हा सगळ्यांनी ज्यांच्या अंगामध्ये महालक्ष्मी माता यायच्या त्यांना विचारलं, की तुम्हाला असा काय अनुभव आला, की जेव्हा तुम्ही तिचे पाय सोडत नव्हतात? तर ते म्हणाले, की मला तिचा पाय एवढा मोठा जाणवला म्हणे, एवढा मोठा जाणवला, म्हणजे त्या बाई आपल्यासारख्या होत्या पण त्याचा पाय अगदी खूपच मोठे होते म्हणे आणि म्हणे मग काय देवींचं आपापसामध्ये मिलन झालं आणि मग त्यांचे पण अष्टसात्विक भाव त्यांना त्याचा अनुभव आला आणि मग ते असं झालं. जय मा नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.